ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताने सलग दुसरा विजय मिळवलाय. ऑस्ट्रेलिया संघाचा 44 धावांनी पराभव करत भारताने 5 सामन्यांच्या मालिकेमध्ये 2-0 अशी आघाडी घेतली. आयपीएलच्या आगामी हंगामासाठी गुजरात टायटन्सने हार्दिक पंड्याला संघामध्ये कायम ठेवलंय. त्याच वेळेला मुंबई इंडियन्सने वेगवान गोलंदाज जोफ्रा आर्चर, कोलकाता नाईट रायडर्सने शार्दुल ठाकूर तर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने गोलंदाज हर्षल पटेलला करारमुक्त करण्याचा निर्णय घेतलाय. भारताचा गोलंदाज मोहम्मद शमीने एका अपघातग्रस्त तरुणाला वाचवलंय. संबंधित तरुणाचं कारवरील नियंत्रण सुटल्याने त्याची कार थेट डोंगराळ रस्त्यावरून खाली कोसळली होती. यावेळेला शमीने अपघातग्रस्त तरुणाला मदत केली आहे. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धा 2025 यजमानपद पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडे आहे. त्यामुळे भारताने सुरक्षेचं कारण देत पाकिस्तानमध्ये खेळण्यास नकार दिल्यास आम्हाला नुकसान भरपाई हवी अशी मागणी पीसीबीचे अध्यक्ष झाका अश्रफ यांनी आयसीसीकडे केली आहे. Oh,